काय झालं भैरवीजी? धक्का बसला? सगळ्यांच्या मनात बरेच प्रश्न उद्भवले असतील. काळजी नका करू, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देईन. आजपर्यंत जो आवाज तारावजेचा वाटत होता तो आवाज तारावजेचा नाहीच आहे. मग तो आवाज कोणाचा आहे? तो आवाज माझ्या बायकोचा, सावली सारंग भेंदळेचा आहे. ज्या आवाजावर तुम्ही आजपर्यंत प्रेम केलत, तुम्ही दाद दिलीत, तो आवाज तारावजेचा नसून माझ्या सावलीचा आहे. ज्या आवाजाने तुम्ही मंत्रमुग्ध झालात, त्या आवाजासाठी एकदा तरी टाळ्या होऊ दे. मला माफ करा सारंग सर. मी आजवर एवढं मोठं सत्य तुमच्यापासून लपवून ठेवलं. मी तुम्हाला सगळं सांगून टाकणार होते. मला माझ्या मनावर हे ओझं ठेवायचं नव्हतं. अरे सावली, उठ. रडू नकोस. तुझी काही चूक नाही. समोर बघ. काही लोकांना धक्का बसलाय आणि काही चेहऱ्यांवर आश्चर्य. सगळ्यांच्या मनात खूप प्रश्न आहेत. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी देईन. एका गोष्टीतून तुमच्या समोर एक गोष्ट मी सादर करेन. बघा तुम्हाला त्यातून काय उत्तर सापडतंय का? एकादशीच्या रात्रीला हरिभक्ताची या घरी जन्म आली एक कळी सावळीशी. तिची खुले ना पाकळी, देह निष्प्राण निर्जीव. कसा व्हायचा सजीव कळेच ना. धाया मोकोलून रडे बाप भक्त तो अट्टल, त्याने गाठला विठ्ठल लागलीच. त्याने लावली पणाला साता जन्माची पुण्याई. लेक ठेवली पायाशी माऊलीच्या. त्याचा ऐकून आटा हो विठू जागला भक्तीला. त्याचा ऐकून आटा हो विठू जागला भक्तीला. पंच प्राण रे पुंकला त्या कुडीत. हसू लागली ती कळी, नाव दिले पायरीशी.
अरे तुझ्या सावलीत हिनं श्वास घेतलाय र, म्हणून हिचं नाव असल सावली. लेक जणू सावळ्याची सावलीच. रूप सावळे नितळ, मन सोवळे निर्मळ. सात सुरांचा परिमळ कंठी तिच्या. माथ्यावरी माझ्या त्याचा सदा वात्सल्याचा हात, वात्सल्याचा हात, त्याचा वात्सल्याचा हात. फुलं झाले त्या कळीचे, गंध गेला दूरवर. परी लागली नजर कोणाची रे. एक गाणं सम्राज्ञी ती, गायकीचा वसा मोठा, परी खेळ तिचा खोटा प्रतिष्ठेचा. खंत एक होती तिला तिच्या पोटच्या पोरीला. गाता गळा ना मिळाला वारशात. तिने मंजुळ गाताना सावलीला ते पाहिले. तुझे गीत गाता गाता शुद्ध होत गेले मन, शुद्ध होत गेले मन. आणि स्वप्न रेखाटले स्वार्थाचेच. सावलीच्या घरी होता नाईलाज दारिद्र्याचा. त्यात भावाचे लहान्या आजारपण. भैरवीने हे जाणून सौदा आवाजाचा केला. हात मदतीचा दिला बदल्यात. भैरवीने सावलीला गंडासुरांचा बांधला, वचनात अडकला गोड गळा. सावलीने दिला शब्द, पाळला ग आजवर. मी शब्द देते, मी माझा आवाज तुमच्याकडे घाण ठेवते. हसत पेलला भार कुटुंबाचा. तारा पुढे साऊ मागे, पडद्याआड सच्चा सूर.